या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। राजकोट इथं छत्रपतींचा पुतळा उभारण्याचं काम युद्धपातळीवर। विजयदुर्ग किल्ल्याच्या समुद्राच्या बाजूची तटबंदी ढासळली आणि आठवणीतल्या खेळात रमले सावंतवाडीकर। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स, ते पण बजेटमध्ये। सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून। मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर। पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय। तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात। ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली। संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44। यावर्षीचा नौसेना दिन 4 डिसेंबरला साजरा होत आहे। नौसेनेच्या वतीनं किल्ले सिंधुदुर्ग समोरील छत्रपतींच्या गडकोटाच्या माळेतील कोड असणाऱ्या राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य पुतळा उभारण्यात येत आहे। नौसेनेबरोबरच प्रशासनानं पुतळा उभारणीचं काम युद्धपातळीवरती सुरू केलं आहे। या सुशोभीकरणाला किल्ल्याचं स्वरूप देण्यात आलं आहे, तर 35 फूट उंचीचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असणार आहे। यावर्षी किल्ले सिंधुदुर्गावरती 4 डिसेंबर रोजी होणाऱ्या नौसेना दिनाची प्रशासनाकडून जय्यत तयारी करण्यात येत आहे। सर्व प्रशासकीय यंत्रणा नियोजनात मग्न आहे। शिवपुतळा उभारण्यासाठी राजकोट येथील शासकीय जागा नौसेना व प्रशासनानं निश्चित करून जागा अधिग्रहणाच्या कायदेशीर बाबी पूर्ण करीत पुतळा उभारणीच्या कामाला युद्धपातळीवरती सुरुवात केली आहे। आराखड्याप्रमाणे किल्ल्याप्रमाणे तटबंदी उभारणीचं काम अंतिम टप्प्यात आहे। राजकोट हे स्थान मालवण बंदर जेटी जवळच असून सिंधुदुर्ग किल्ल्याच्या उभारणीवेळी सहाय्यक किल्ला म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी राजकोट किल्ल्याची उभारणी केली होती। मात्र काळाच्या ओघात या किल्ल्याची पूर्णतः पडझड झाली आहे। आता याच किल्ल्याच्या जागेतील 33 गुंठे शासकीय जमिनीत शिवपुतळा आणि सभोवती सिंधुदुर्ग किल्ल्याच्या तटबंदीप्रमाणे भिंती व बुरुज उभारून छोटेखानी राजकोट किल्ला उभारण्यात आला आहे। या किल्ल्यास एक भव्य प्रवेशद्वाराचं काम सुरू आहे। आतील भागात शिवकालीन वातावरण निर्माण करण्याच्या दृष्टीने सुशोभीकरण करण्यात आलं आहे। या शिवपुतळा व किल्ला उभारणीमुळे राजकोट किल्ल्याला गतवैभव प्राप्त होण्यास मदत होणार आहे। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण होणार आहे, तर तारकर्ली समुद्र किनाऱ्यावरती भव्य व्यासपीठ उभारण्यात येत आहे। त्याचंही काम युद्धपातळीवरती सुरू आहे। या तारकर्ली समुद्र किनाऱ्यावरून नौसेनेची प्रात्यक्षिक होणार आहे। त्यासाठी एक भव्य व्यासपीठ तयार करण्यात येत आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल। साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची धमाका ऑफर। आता बंगलो खरेदी करा, तोही फ्लॅटच्या दरात। कणकवली शहरालगत अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर उमरट इथं फ्लॅटच्या दरात तयार बंगलो, रस्ता, पार्किंगची सुविधा, कंपाऊंड, 24 तास पाणी, समोर गार्डन, निसर्गरम्य वातावरण। आपल्या घरापासून शाळा, दवाखाना, मुंबई गोवा महामार्ग, बाजारपेठ अगदी हाकेच्या अंतरावर। आपलं हक्काचं घर आजच खरेदी करा। अधिक माहितीसाठी संपर्क साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 9420 73 94 18 आणि 8605 74 10 30। विजयदुर्ग किल्ल्याची तटबंदी ढासळण्याचे प्रकार वारंवार घडत आहेत। मात्र याकडे पुरातत्व विभाग दुर्लक्ष करत असल्यामुळे या किल्ल्याच्या अस्तित्वाचा प्रश्न गंभीर बनला आहे। छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या काळात बांधलेल्या गडकिल्ल्यांची चिरीबंदी इतकी वर्ष अवैध होती, परंतु आज अनेक वर्षांचा कालखंड पार पडल्यावर समुद्राच्या लाटांच्या माऱ्याने तटबंदी ढासू लागली आहे। देवगड तालुक्यातील विजयदुर्ग किल्ल्याच्या समुद्राच्या बाजूची तटबंदी लाटांच्या माऱ्यामुळे ढासत चालली असल्याचं दिसून येत आहे। विजयदुर्ग किल्ल्याची तटबंदी ढासळण्याचे प्रकार वारंवार घडत आहेत। मात्र याकडे पुरातत्व विभाग दुर्लक्ष करत असल्यामुळे या किल्ल्याच्या अस्तित्वाचा प्रश्न गंभीर बनला आहे। आता आपण आहोत विजयदुर्ग या किल्ल्यावर। आपण पाहू शकता की विजयदुर्ग या किल्ल्यावर कशा प्रकारे जी आहे ती तटबंदी ढासळताना आपल्याला दिसत आहे। मोठ्या प्रमाणात ही तटबंदी जी आहे ती ढासळलेली आहे।
आणि काही ठिकाणी जे आहे ते किल्ल्याचे जे बुरुज आहेत ते थोड्या थोड्या प्रमाणात ही ढासळताना दिसत आहेत. पुरातत्व खात्याकडून याची जी आहे ती थोडीफार दखल आता घेतली जात आहे. थोड्याच दिवसांनी या ठिकाणी जे आहे तो हा बुरुज जवळपास दुरुस्तीच्या कामाला जी आहे ती सुरुवात होणार आहे, असं आम्हाला त्यांच्याकडून कळवण्यात आलेलं आहे की या बुरुजाचं हे जे आहे काम आहे ते येत्या थोड्याच दिवसात सुरू करण्यात येणार आहे. नागेश दुखंडे, कोकण 7 लाईव्ह, देवगड. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. पर्ससीन मासेमारी नौकांवर कारवाई करणार तसंच मत्स्यायुक्त हे नागपूर अधिवेशनानंतर कार्यालयाला भेट देतील हे लेखी आश्वासन मिळाल्यानंतर पारंपरिक मच्छीमारांनी आपलं उपोषण स्थगित केलं आहे. मात्र मत्स्य आयुक्त येण्यापूर्वी आमच्या इतर मागण्यांची पूर्तता न झाल्यास आयुक्तांसमोर ठिय्या आंदोलन करण्यात येईल. आमच्या मागण्या मान्य होईपर्यंत कार्यालयातील कुठल्याही अधिकाऱ्यास बाहेर जाऊ देणार नाही असा इशारा पारंपरिक मच्छीमारांनी दिला आहे. अनधिकृत पर्ससीन नौकांवरती मत्स्य विभाग कारवाई करत नसल्यानं तसंच इतर मागण्यांसाठी पारंपरिक मच्छीमारांनी मत्स्य विभागासमोर उपोषण छेडलं होतं. उपोषणादरम्यान काल काही मच्छीमारांची प्रकृती खालावली होती, उपचारास नकार दिला होता, तसंच मासेमारी विक्री बंद केली होती. त्यानंतर आज बंदर विभागाने मच्छीमारांच्या मागण्यांवरती लेखी आश्वासन दिलंय. पर्ससीनवर स्वतः आयुक्तांनी कारवाई करावी ही पारंपरिक मच्छीमारांची मागणी आयुक्तांना कळवली आहे. परवाना अधिकारी मुरारी भालेकर यांना निलंबित करावं ही मागणी वरिष्ठ स्तरावरती असल्यानं प्रादेशिक उपायुक्त मत्स्य व्यवसाय मुंबई विभाग मुंबई व आयुक्त मत्स्य व्यवसाय महाराष्ट्र राज्य मुंबई कार्यालयास कळवलं आहे. त्यासह इतर मागण्यांवरती लेखी आश्वासन मत्स्य व्यवसायाचे सहाय्यक आयुक्त अलगिरी यांनी पारंपरिक मच्छीमारांना दिलं आहे. त्यानंतर मच्छीमारांनी आपलं आंदोलन स्थगित केलं आहे. मात्र आयुक्त येण्या अगोदर याची पूर्तता न झाल्यास आयुक्तांसमोर आंदोलन करणार, शिवाय कार्यालयातील अधिकाऱ्याला बाहेर जाऊ देणार नाही असा इशारा दिला आहे. दरम्यान काही मच्छीमारांची प्रकृती खालावली होती, त्यांच्यावरती ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात आले. आम्ही जे दिनांक 16 पासून पारंपरिक मच्छीमारांनी मिश्रित कार्यालयासमोर जे उपोषण चालू केलं होतं त्याच्यात एकमेव असं उद्दिष्ट होतं की ज्या अनधिकृत बोटी सिंधुदुर्गाच्या समुद्र किनाऱ्यावर मासेमारी करत आहेत त्या पर्ससीन बोटींवर कारवाई करावी आणि त्यांना कुठेतरी थांबवून आमची जी रोजीरोटी जी हिरावून घेतली जाते ती आम्हाला ती मिळवून द्यावी. कायद्याने जी आम्हाला संरक्षण दिलं आहे ते कायद्यात राहून त्या अधिकाऱ्याने त्याचं काम करावं आणि आम्हाला संरक्षण द्यावं ही आमची एकमेव मागणी होती. परंतु फिशरीज खात्याकडून या मागणीला कुठचाही प्रतिसाद मिळत नसल्यामुळे 16 तारीखपासून आम्ही हे आमरण उपोषण चालू केलं होतं. पण कुठचाही प्रतिसाद नाही आणि कुठे राजकीय लोकांचा पण प्रतिसाद मिळत नाही हे सांगल्यानंतर आम्ही आमचं आंदोलन तीव्र करायला घेतल्यानंतर आता आम्हाला काही ठोस मागण्या 2-3 मागण्या आमच्या पूर्तता केलेली आहे. त्यात एक मागणी म्हणजे जे सागरी सुरक्षा रक्षक ज्या बोटीतून बंदरातून अनधिकृत पर्ससीन मासेमारी चालते अशा बंदरात जे सागरी सुरक्षा रक्षक आहेत त्यांचं काम आहे की येणाऱ्या बोटींची नोंद घालावी आणि ती आपल्या कार्यालयाला कळवावी. ती नोंद न घालता रात्रीच्या वेळी त्या बोटींना आपण त्यांना हे करायचा हेतू पुरस्पूर फायदा होण्यासाठी त्यांना मदत करायची आणि आपला हेतू साध्य करायचा असे जे काम करणारे जे सागरी सुरक्षा रक्षक होते त्यांना तात्काळ निलंबित करावं ही मागणी आमची व्यवसाय खात्याने मान्य केली आहे. तसेच जे अकार्यक्षम परवाना अधिकारी आहेत मालवणचे त्यांना पण आपण त्यांची पण तक्रार आपण वरिष्ठांना कळवलेली आहे असं पण त्यांनी आपल्याला पत्र दिले आहे. तेव्हा आणि जी आमची महत्त्वाची मागणी जे मत्स्य व्यवसाय खात्याचे महाराष्ट्राचे आयुक्त यांनी येऊन इथे कारवाई करावी ते पावसाळी अधिवेशनानंतर म्हणजे नागपूर अधिवेशनानंतर मालवणात येतील आणि ते आम्हाला भेट देतील व ते कारवाई करतील अशाचं पत्र त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. तर त्या या 2-3 मागण्यांच्या पूर्ततेनंतर आम्ही आमचं जे आंदोलन आहे उपोषणाचं ते तात्काळ थोड्या दिवसासाठी थांबवलेलं आहे. परंतु आम्ही असं आजच
त्या कार्यालयाला पत्र दिलं आहे की जर येईपर्यंत बाकीच्या मागण्या आमच्या पूर्ण कराव्यात आणि जर त्या नाही झाल्यात तर त्या दिवशी आयुक्त महाराष्ट्र राज्य जे या सिंधुदुर्गाच्या कार्यालयात येतील त्या दिवशी आम्ही ठिय्या आंदोलन करू आणि त्या संबंधित कार्यालयातील एकाही अधिकाऱ्याला आमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही कार्यालयातून बाहेर पडू देणार नाही या आशयाचं पत्र देऊन आज आम्ही आमचं आंदोलन हे थांबवलेलं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडीत आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला 7/12, आपलं घर समर्थनगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या 7/12 वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर समर्थनगर. तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67. कुडाळमध्ये लागलेल्या निलेश राणे आणि सामंत बंधूंच्या बॅनर्सची चर्चा सध्या जिल्ह्यात जोरदार सुरू आहे. यावरती भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. पाहूयात. असं आहे की आम्ही श्रद्धेय अटलजींच्या विचारांचे पाईक आहोत आणि त्यामुळे कोणत्याही गोष्टीकडे सकारात्मक दृष्टीने बघण्याचा आमचा उद्देश आहे. तुम्ही ज्या कुडाळातल्या बॅनरविषयी चर्चा करताय किंवा जिल्ह्यात जे बॅनर आहेत त्याविषयी चर्चा करताय तर त्या बॅनरमध्ये काही वावगा आहे किंवा त्याला वेगळा काहीतरी अर्थ आहे असं जिल्हाध्यक्ष म्हणून मला तर वाटत नाही. याचं कारण आहे की सेना आणि भाजपची राज्यामध्ये युती आहे आणि ती युती असल्यामुळे अशा प्रकारचे स्नेहाचे बॅनर लागणं स्वाभाविक आहे. नाही त्यात काय वेगळं आहे असं मला वाटत नाही. याचं कारण असं आहे की दिवाळी हा सण जो असतो तो नात्यातला दुरावा कमी करण्याचा, नात्यातले बंध आणि घट्ट करण्याचा असतो. त्यामुळे युती म्हणून जर ह्या सगळ्या नेत्यांचे आपापसातील बंध घट्ट झाले तर त्याचा फायदा भारतीय जनता पार्टीला होईल आणि भारतीय जनता पार्टी जे 100%च्या दृष्टीने वाटचाल करते. म्हणजे आम्ही म्हणतोय की भारतीय जनता पार्टीचा खासदार या मतदारसंघामध्ये निवडून येणार, तिने आमदार येणार. तर ह्या सगळ्या गोष्टीला असे जर नेत्यांमध्ये एकवाक्यता असली युतीच्या तर मला वाटतं की खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला विजय मिळेल आणि आम्ही जे 100%चं उद्दिष्ट म्हणतोय ते नक्कीच सार्थ ठरेल. आपल्या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते म्हणून सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस आणि बावनकुळे बघताय तसं संपूर्ण कोकण प्रांताचं संघटना म्हणून नेतृत्व जे आहे ते चव्हाणसाहेब करतात आणि केंद्रीय मंत्री राणेसाहेब हे सुद्धा त्या सगळ्या संघटनात्मक कार्याला मदत त्यांची होते किंवा त्याच्याकडे लक्ष ठेवून आहेत. त्यामुळे अशा कोणत्याही पद्धतीचं किंवा आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब आणि निलेश राणे असतील या दोघांमध्ये काही शक्य नाही, याच्यामध्ये बिलकुल तथ्य नाही. ते दोघेही चांगले मित्र आहेत आणि सन्मान्य चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांनी मागेच जाहीर केलं आहे की चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण इकडे चांगलं काम उभं केलेलं आहे. त्यामुळे अशा कोणत्याही पद्धतीचं नाही आहे. असं झालं आहे की सगळ्या निवडणुका आम्ही जिंकल्या आहेत, विरोधी पक्षाला काही काम नाही. त्यामुळे युतीमधलं हे सगळं जे चांगलं वातावरण आहे तर विरोधी पक्ष कुठेतरी त्या चांगल्या वातावरणाला डाग लावण्याचं काम करते. बाकी कोणत्याही प्रकारचं काही नाही आणि भारतीय जनता पार्टी ही पूर्णतः संघटनात्मक पातळीवर काम करणारी आहे. त्यामुळे नेत्यांमधलं असलं कुठलाही वाद वगैरे काही नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार ख ख खमंग ग ग गोकुळ अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. अभिनव फाउंडेशन सिंधुदुर्ग या सामाजिक संस्थेनं यंदा सावंतवाडी शहरात प्रथमच माता वेंगुर्ला संचलित खेळ आठवणीतील या उपक्रमाद्वारे लुप्त झालेल्या खेळांचं आयोजन करण्यात आलं. याचा शुभारंभ शनिवारी करण्यात आला. सावंतवाडी वासियांसाठी खास पर्वणी ठरली. या खेळात सावंतवाडीकर उत्स्फूर्तपणे सहभागी झालेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. श्रीदेव ब्राह्मण बांधवा देवस्थान रेडी म्हारतळेवाडीच्या वतीनं व भक्तगणांच्या सहकार्यानं दीपावलीचं औचित्य साधून शुक्रवारी मंदिराच्या आवारात तब्बल 2150 दिवे पेटून दीपोत्सव साजरा करण्यात आला आहे. पाहूयात. या दीपोत्सवाचा शुभारंभ रेडी गावचे सरपंच तथा माऊली देवस्थानचे मानकरी श्री रामसिंग उर्फ भाई राणे यांच्या शुभ हस्ते पहिला दीप पेटून झाला. यावेळी अवधूत राणे, अमोल राणे, सत्यावान राऊळ, प्रवीण राऊळ, भाई कांबळी, बाबू पंडित ही मानकरी मंडळी उपस्थित होती. त्यांचं स्वागत दाता नाईक यांनी केलं. यावेळी उपस्थित शेकडो भक्तांनी एक एक दीप प्रज्वलित केल्यानं मंदिर परिसर दिव्यांनी उजळून निघाला. मंदिरावर केलेली आकर्षक विद्युत रोषणाई आणि हजारो पेट्या दिव्यांनी साजरा झालेल्या मंगलमय दीपोत्सवाचा आनंद लक्षणीय होता. रात्री 8 ते 9 या वेळेत भजनाचा कार्यक्रम झाला. दीपोत्सवाचं औचित्य साधून रात्री ठीक 9:30 वाजता आजगावकर दशावतार नाट्यमंडळाचा दशावतार नाट्यप्रयोग सादर करण्यात आला. उपस्थितांचे आभार भाऊ आजगावकर यांनी मानले. दारी सजली रांगोळी, साऱ्या जमाल्या मैत्रिणी सजली रांगोळी, आली आली दिवाळी, दिन दिन दिवाळी, दिन दिन दिवाळी, बहीण भावाला भावाला ओवाळी, दिन दिन दिवाळी, दिन दिन दिवाळी, बहीण भावाला भावाला आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. राजकोट इथं छत्रपतींचा पुतळा उभारण्याचं काम युद्धपातळीवर. विजयदुर्ग किल्ल्याच्या समुद्राच्या बाजूची तटबंदी ढासळली. आणि आठवणीतल्या खेळात रमले सावंतवाडीकर. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.